कमिटी मेंबर बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे. कमिटी मेंबर प्रथमेश कावणकर, सचिन सांडे, उमेश माने, कोणाची नावं घ्यायला लावू नका. बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे. आर्यन माने, विकास गोंडबरे, नव्या खेळाकडच्या दिशेने लेट्स प्ले. जाऊया गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय गोपाळकृष्ण मालगुडी संघाचा बेपिन. लेट्स प्ले. सेमीफायनल नंबर 2 जो पहिला फायनलिस्ट संघ आपण पाहतोय तन्मय स्पोर्ट त्याच्या विरोधात खेळण्यासाठी कोड इथे करणार. विजयाची महालढत इथे पाहायला भेटते. पहिला चेंडू याबी पाहायचा असेल पण त्याचा सिग्नल याबी येतोय. व्हाईट +1 टोटल मीडर इथे 2 धावा. बॅटिंग पॉवर प्ले असेल, गोल्डन शतक असतील आणि एनर्जी 2 षटक असतील ती रेग्युलर जे आपण या खेळांवरती खेळत होतो तशी असतील याची आपण सर्व नोंद घ्या. या खेळांकडच्या दिशेने यावी ब्लॉकलचा चेंडू होता. खोदून काढण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. येतो ही ते निर्धाव चेंडू. सामना 4 षटकांचा असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. कंपल्सरी चेस नसेल, सुपर ओव्हर खेळवली जाणार आहे. सामना जर टाय मध्ये आला तर नंतर त्या चेंडूवरती अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडलं जाते. संघासाठी धावा इथे रोखल्या जात आहेत. बिपिन गोलंदाजी बाहेर करून बिपिन जाधव कशा प्रकारे गोलंदाजी इथे करतोय पाहायचंय. बिपिनचा नेक्स्ट बॉल याबी मोठा पटका डबल बॅटेड येतो इथे चौकार. चेंडू चालला असेल एमपीएल चौकारासाठी. एमपीएलचा चौकार इथे येतोय. पुण्यात या मीडियम पेसर गोलंदाजी मार करून इथे दाखल झाला असेल बिपिन जाधव. समोर असेल सुमित आणि सुमितच्या बॅट मधून याबी निघाला असेल. चेंडू इथे फरार होतोय. 2 धाब्यांसाठी खेळला फटका. लाजवाब प्रॉपर टायमिंग आणि त्यानंतर केलेलं आहे एक्झिबिशन चेंडू सोबत 2 धावा मिळत आहेत. या 2च्या मध्ये धावसंख्या 8 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. ऑफसाईड 4 जे बेस्ट खेळाडू आहेत ते ऑफसाईडच्या दिशेने इथे तैनात केले जातात. पण त्यांना तारणारा चेंडू होता फॉर्टमध्ये अडवला जातोय. क्षेत्ररक्षण केलं जातंय आणि त्यानंतर गोपाळकृष्ण मालगुडी संघाकडून प्रत्येक चेंडू अडवल्यानंतर जल्लोष केला जातोय. उत्साह वाढवला जातोय. प्रेक्षक गॅलरीमध्ये जे प्रेक्षक बसलेत गोपाळकृष्ण मालगुडी संघाचे समर्थक आहेत. त्यानंतर टाकलेला चेंडू एक्स्ट्रॅक्शनला यावी दाद देणे गरजेचं असेल. लाजवाब एक्स्ट्रॅक्शन. बेबी 9 केदारवाडी या संघाकडून खेळणारा हा एक्स्ट्रॅक्शक अप्रतिम कामगिरी करतोय. सध्या एस्टनच्या मागे आपण पाहतोय. निमित्त असेल खेळण्याचं म्हणजेच काय एमपीएल मानेवाडी प्रीमियर लीग. षटक संपल्याचा इशारा. टीमची टोटल धावसंख्या 10. चला डीजे थँक डीजे. खेळांकडे दिशेने वेळ नका जास्त काढू. टिमग्याची चाहूल लागली आहे प्रेक्षक गॅलरीमध्ये. निनाद गोल्डन शतक घेऊन दाखल केला जातोय. गोलंदाजी मार करून निनाद आणि निनादचा पहिला चेंडू फटफट ब्रह्मास्त्र इथे सजवलं जातोय. निर्धाव चेंडूने गोलंदाजीला केली जाते. निनाद सुरुवातीच्या मधून इथे गोलंदाजी आपण पाहतोय तो निनाद लो टॉस खरबट केला जातोय. आओ भाई आओ मुझे मारावाला चेंडू होता. भाईने मारलंय. 4+4 या चेंडूवरती मिळतील तब्बल 8 डबा इथे मिळत आहेत. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा खोदून काढण्याचा प्रयत्न इथे ठरेल नाकाम. येतो इथे निर्धाव चेंडू म्हणजेच काय धाव इथे मिळत नसेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती या गोल्डन शतकामध्ये या मदतीने 18 या धावसंख्येवरती गोल्डन शतक चालू आहे. 18 सर्वांसाठी ठरलेले लाभदायक कारक म्हणजेच काय
18 ही धावसंख्या आतापर्यंत आपण स्कोर वरती पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न रक्षक ठरतो ही ते सरस. येतोय अजून एक दमदार शानदार असा डॉट बॉल. शानदार येणारा डॉट बॉल प्रेक्षक गॅलरी मध्ये वाढवला जातोय. उत्साह याच्या चेंडूवरती डेंजर बॉलरने बुद्धी लढवली आणि या फेमस बॅटमॅनची दांडी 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 उडवली आहे. विकेटचा बदल 5 धावा मायनस. धन्यवाद डीजे. निर्णयाचा जर विचार करायला गेला तर रोशन वरती थाळी ठरलाय. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने शुभम यावी दाखल झालाय. शुभम चौगुलीच्या बॅट मधून निघाला असेल. दमदार शहानदार बहानदार येतोय चौकार. या चौकारच्या पद्धतीने धावसंख्या 21. थँक्यू डीजे. धावसंख्या 21. एक गडी बाद. सर्वेश गोलंदाजी मार करून सर्वेश्वरती इथे विश्वास दाखल केला जातोय. पंचांचा सिग्नल लेस प्ले. चला क्रीडांगणामध्ये जास्त वेळ पंच घेऊ नका विनंती असेल. अंतिम रजनी असली तरी जर विचार करायला गेला तर 11:36 आतापर्यंत झालेले आहेत. जास्त वेळ आपल्याला करून चालणार नाही. अंतिम दिवस आहे. अंतिम लढत आपण खेळायची असेल. गुड्डाप्याचा बॉल चेंडू इथे फरार असेल. चेंडू चाललाय 4 धाव्यांसाठी. मिळतील 4 धाबा. धावसंख्या 25 या धावफलकावरती पोहोचली असेल. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झालं असेल. गोलंदाजी बार करून अरंड विकेट. लो फुल टॉस. परत क्षेत्ररक्षण केलं जाते. निर्धाव चेंडू. प्रेक्षक गॅलरीमध्ये आनंदाची लाट आनंदाचा उत्साह आपण पाहतोय. प्रेक्षकांमध्ये जल्लोषपूर्ण वातावरण केलं जातंय. ज्यावेळी गोपाळकृष्ण मालगुडी संघाकडून विकेट घेतली जाईल किंवा अन्यथा चेंडू क्रीडांगणामध्ये अडवला जातोय प्रेक्षकांमध्ये येतोय जल्लोष. कारण प्रेक्षकांशिवाय ही स्पर्धा अधुरी असते. नंतरचा चेंडू नो आणि +4 टोटल मिळतील या चेंडूवरती. 5 धावा मिळाल्या. वसूल केल्या जातात या 5 धावा. धावसंख्या 30. इथे काढावा लागेल विजयाचा पीस. कोण काढणार. धावसंख्या झाली 30. करणार विजयाचा महापीस कोण घेणार. गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय. थोडासा लेंथ आणि लाईन भटकलाय. दुर्दशा करतोय की काय आपल्या संघाची. आता मध्ये चेंडू रोल केला जातोय. हा कुटप्याचा बॉल यावी देखील. चेंडू इथे चालला असेल क्षेत्ररक्षणाला. बाय बाय बाय. धावसंख्या 35 लेवल झाले आहे नक्कीच. धावसंख्या टीमची टोटल 35 या अंकांवरती दान पोहोचली असेल. पुढे एकदा सुमित इथे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. ऑन फलंदाजी मार्क सुमित साठी नेक्स्ट बॉल. याबी कुटप्याचा होता. याबी काय घडलं असेल. चेंडू चालला असेल सीमारेषण बाहेर 4 धावांसाठी. 1 मिनिट. याही चेंडूवरती दमदार अशा शानदार कामगिरी केली जाते. अजून या षटकातील 3 चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. धावसंख्या 39 या धावफलकावरती जाऊन पोहोचले असेल. पिंटू गावणकर आपण पाहतोय स्पर्धेचे एक आयोजक म्हणजेच काय गावातल्या खेळाडूंना देण्यात जाण्याची संधी यावेळी आपण पाहतोय त्यांच्या हातून दिली गेली होती. त्यात नंतरच्या शॉर्ट डाबा शॉर्ट रन नाही दिली जाणार आहे. कोणत्या प्रकारची रन इथे दिली जात नाहीये. खेळाडूंनी त्यानंतर त्वरित दाखवली. पंचांची माफी देखील मागितली की पंचांना सॉरी. हे खूप महत्वाचं असं आदर दिला जायला पाहिजे. तो पंचांना तो दिला गेला त्याच्या माध्यमातून. अकुटप्याचा बॉल या टाकायला जातोय. चेंडू चालला असेल. खटक्यार बोट जागेवर पलटी. 4 धावांसाठी अल्टीची कल्टी इथे ठरते महाकल्टी.
4 धावा B3. रुद्र स्पोर्ट्स संघाचा सुमित आक्रमक पवित्र धारण केलाय. नंतरच्या चेंडूवरती पुढे इथे चौकार असेल. चौकारची बोली भाषा बोल बाला बोल. चौकारची बोली भाषा बोललाय. धाव संख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 3 षटक समाप्तीनंतर 47. या षटकामागे टोटल 26 धावा खर्च केल्या गेल्या आहेत. 26 धावा या षटकामागे खर्च केल्या गेल्या आहेत. तरी 6 चेंडू सरळ हाताने जर फेकले गेले असते, 6 चेंडूवरती 6 चौक्या लगावल्या गेले असते तर नक्कीच 24 धावा झाल्या असता. पण क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ आहे. चौदा चेंडू आणि 31 या धावसंख्येवरती खेळतोय. 221च्या स्ट्राईक रेटने इथे फलंदाजी बनवली जाते. तीच म्हणजे काय, ओनली सुमित कुळे याच्यातून चांगली खेळ इथे खेळली जाते. क्रीडांगणामध्ये दर्जेदार खेळ हे त्याच्या मदतीतून दाखवला जातोय. शेवटचे षटक गोलंदाजी मार करून अंतिम षटक पहिल्या इनिंग मधलं सचिन उर्फ तुम्हा सर्वांचा लाडका बाबा मयेकर. बाबाचा पहिला चेंडू नॉट केला धोका आहे आणि यावेळी रनआउटची संधी होती. क्रिकेटवरील आत्महत्या सुसाईड इथे घडलं. स्वतःची विकेट रुद्रस्फोट संघासाठी इथे दार केली आहे. कारण सुमित चांगला खेळतोय, चांगला चेंडू त्याच्या बॅट वरती येतोय. नवीन बॅटर खेळण्याच्या दिशेने सागर दमदार अशी कमदार कामगिरी करणारा सागर अगदी दमदार पावलं दाखत क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झालाय. नंतरचा चेंडू शॉर्ट रन शॉर्ट रन शॉर्ट रन. ना नाही ना नेवर नो नथिंग नेवर. शॉर्ट रनचा इशारा दिला जातोय. कोणतीही धाव इथे मिळणार नाहीये. पंच आपल्या जागेत तटस्थ असतील. सुमित तुझा पाय वारंवार त्या लाईनीला टच होतोय, तुला आता रोखणं गरजेचं आहे. यावेळी टाकलेला चेंडू सरळ क्षेत्ररक्षण बिपिन जाधव तिथे ठरलाय. सरस येतो हे ते निर्धाव चेंडू ठरलाय ही ते डॉट बॉल. रुद्रस्फोट संघासाठी ठरतोय हा घातक बॉल. नंतर त्या चेंडूवरती क्षेत्ररक्षक तिथे चुकला असेल. 4 धाबा. ज्या ज्यावेळी संघाकडून चांगली कामगिरी केली जाते त्यावेळी चेरअप केले जाते, खरप केले जाते त्यावेळी त्याच्या नावाचा डंका वाजवला जातोय. या षटकातील काही निर्णायक चेंडू इथे शिल्लक राहिले असतील. मोठा प्रयत्न केला गेला. चेंडू चालला असेल 4 धावांसाठी. या 4च्या मध्ये त्याने धाव संख्या 55 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 55 धावा आतापर्यंत स्कोर करतीवरती लागले आहेत. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे प्रॉपिंग आउट ठरेल. बाद ठरतो. एक रक्षक सौरभ इथे ठरला चालाक. षटक संपण्याचा इशारा इथे दिला जातोय. षटक संपतोय. निर्णायक 4 षटकांचा खेळ संपतो. धावसंख्या पूर्णपणे बनवल्या गेल्या आहेत. स्कोर कार्ड वरती 55 आणि 56 धाबांचं टार्गेट इथे विजयासाठी ठेवले जात आहे.